हॅलो डिअर स्टुडंट्स, अनअकॅडमी प्लॅटफॉर्मवरती प्रत्येक वेडनेसडे असतो वाव वेडनेसडे. आणि या वाव वेडनेसडे सेशन्समध्ये आपण करतो फुल फन. या सेशन्सपैकी एक सेशन असणार आहे उद्या, दॅट इज उद्या बुधवार आहे. सो हा सेशन स्पेसिफिकली असणार आहे फॉर क्लास 10th स्टँडर्ड स्टुडंट्स, की ज्याच्यामध्ये आपण बायोलॉजीचा फर्स्ट सेमिस्टरचा पूर्ण सिलेबस जो आहे त्याच्यावरती क्विज घेणार आहोत, विच विल बी अ मेगा क्विज. या क्विजमधले जे फर्स्ट 3 विनर्स असणार आहेत त्या विनर्सना मिळणार आहेत माझी साईन असणारं सर्टिफिकेट अलॉंग विथ माय फोटोग्राफ. सो स्टुडंट्स, नक्की अटेंड करा उद्याचा सेशनची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे. सकाळी 10 वाजता हा सेशन स्टार्ट होणार आहे. 1 तासाचं सेशन आहे ज्याच्यामध्ये फुल फर्स्ट सेमिस्टर सिलेबसवरती बेस्ड मेगा क्विज होणार आहे. डोंट रिमेंबर. सो भेटूयात उद्याच्या सेशनमध्ये. टिल देन, गुड बाय.